नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सध्या कैरीचा सीझन सुरू आहे आणि कैरी प्रत्येकालाच आवडते, पण आपण विशिष्ट काळापर्यंतच आपल्याला कैरी बाजारात अवेलेबल होते. परंतु आपण कैरीचे जर वर्षभर टिकणारे पदार्थ बनवून ठेवले तर वर्षभर आपल्याला या कैऱ्यांचं सेवन करता येतं. म्हणून आज आपण कैरीचा अतिशय सोप्या पद्धतीने परंतु भरपूर दिवस टिकणारा मुरब्बा बनवूया. करायला फार सोपा आहे, चवीला अप्रतिम लागतो. यामध्ये आपण कोणत्याही फूड कलरचा वापर केलेला नाही, तरी पण बघा कलर किती सुंदर आलेला आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा कैऱ्यांचा मुरब्बा बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. तर या प्रकारच्या मी तोतापुरी कैऱ्या इथे घेतलेल्या आहे. तर ह्या कैऱ्या चवीला कमी आंबट असतात आणि मग या मुरब्ब्यासाठी आपण साखर पण कमी घातली तरी चालते. आता या प्रकारे आपण कैऱ्या स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे. तर मुरब्बा आपण 2 पद्धतीने बनवू शकता, साखर वापरून किंवा गुळ वापरून. तर आज आपण साखर वापरून मुरब्बा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आता या प्रकारे आपण दोघंही कैऱ्यांची साल इथे काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या किसणीने या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर आपल्याकडे जी किसणी अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. छान लांब किस झाला तर फारच उत्तम. आता या पद्धतीने इथे मी 2 कैऱ्या किसून घेत आहे. तर कैरी किसताना या प्रकारे वरून खालीच किसावी, म्हणजे छान लांबट किस आपल्याला मिळतो आणि अगदीच आपल्याला जॅमसारखा अगदी बारीक मुरब्बा हवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ह्या कैऱ्या बारीक करून घेऊ शकता. आता बघा या पद्धतीने इथे मी 2 कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. आता एवढा किस आपला इथे तयार झालेला आहे. हा किस आपण एका वाटीने किंवा मिझरिंग कपने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा मिझरिंग कप वापरत आहे. या प्रकारची वाटीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आत्ता आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तर साजूक तुपामुळे मुरब्ब्याची चव खूप छान लागते. आता या मिझरिंग कपने किंवा वाटीने आपण हा किस मोजून घेऊया. तर इथे या पद्धतीने बघा मी मिझरिंग कपने हा किस मोजून घेत आहे. आता मोजलेला किस आपल्याला या मेल्ट झालेल्या तुपामध्ये घालायचा आहे कढईमध्ये. तर अशा प्रकारे इथे आपला संपूर्ण किस 3 वाट्या आहे, बघू शकताय. आता हा किस आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत, म्हणजे साजूक तुपाची चव या किसामध्ये छान उतरते. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू लो ठेवायची आहे. तर इथे बघा थोडासा रंगसुद्धा आपल्याला किसाचा चेंज झालेला दिसत आहे, थोडासा मऊ झालेला आहे तुपात परतल्यामुळे किस. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे आपण 3 वाटी किस घेतलेला आहे तर त्यासाठी आपण 1.5 वाटी साखर घालूया. तर ह्या कैऱ्या कमी आंबट चवीच्या आहेत त्यामुळे 1.5 वाटी साखर पुरेशी आहे. जर आपण आंबट कैऱ्या घेतल्या तर आपण 2 वाट्या साखर वापरावी. बघा इथे मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. आता एकसारखं आपण याच प्रकारे हलवत राहूया. तर या कैरीच्या मुरब्ब्याची चव फारच अप्रतिम लागते, अगदी आपण वर्णनसुद्धा करू शकत नाही. म्हणजे आंबट कैरीची चव आणि त्यामध्ये गोड चव, खूप छान असं कॉम्बिनेशन होतो आणि प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारा हा मुरब्बा आहे. त्यामुळे वर्षभर आपण नक्कीच असा बनवून ठेवायचा एकदा तरी. आता बघा इथे साखर पूर्णपणे विरघडलेली आहे. तर या पद्धतीने आपण मीडियम गॅसवरच एकसारखं परतत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण मग कढईच्या बुडायला लागेल. तर हळूहळू साखरमध्ये हा कैरीचा किस छान असा शिजतो आणि अगदी थोडासा घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच परतत राहायचं आहे. अगदी घट्टसरसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं नाहीतर मग मुरब्बा थंड झाल्यानंतर घट्ट होतो, मग तो जास्तच घट्ट होईल. तर या मुरब्ब्यालाच कोणी मुरंबा म्हणतं, साखरंबा म्हणतं किंवा जॅम म्हणूनसुद्धा ओळखलं जातं. तर आता बघा मिश्रणसुद्धा आपलं छान असं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं आपल्याला या प्रकारे मीडियम टू हाय गॅसवर लागतात, म्हणजे साखर लवकर मेल्ट होऊन घट्ट व्हायला सुरुवात होते आणि कैरीचा किस छान पातळ असतो त्यामुळे वेळ लागत नाही. आता मुरब्ब्याची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा साखरेमध्ये कुटून घेतलेली इलायची पावडर घातलेली आहे आणि 1/2 चमचा इथे मी भाजलेल्या लवंगची पावडर घातलेली आहे.
तर याऐवजी आपण अख्ख्या लवंगसुद्धा तुपामध्ये तळून घालू शकता. म्हणजे सुरुवातीला आपण कढईमध्ये तूप गरम करून घेतलं, त्यामध्येच 3 ते 4 लवंगा घालायच्या. म्हणजे मुरब्बा टिकायलासुद्धा लवंगमुळे मदत होते आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता बघा, मिश्रण आपल्याला बऱ्यापैकी घट्ट झालेलं दिसत आहे. साधारण इथपर्यंत आपल्याला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत. आता मुरब्बा परफेक्ट तयार झाला हे कसं ओळखावं, तर आपण अगदी थोडासा या प्रकारे हा साखरेचा पाक बोटांमध्ये घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी आपल्याला तार तुटताना दिसत आहे, म्हणजे आपला हा मुरब्बा अगदी तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मुरब्बा बनवला तर हा 100% वर्षभरापेक्षाही जास्त दिवस टिकतो, अजिबात बुरशी लागत नाही, खराब होत नाही. आणि या रेसिपीने अशा पद्धतीने जर आपण मुरब्बा बनवला तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, हा बाहेरच वर्षभर त्यापेक्षा काळ टिकतो. आता बघा, आपण गॅस बंद केलेला आहे. आता हा मुरब्बा आपण थंड होऊ देऊया. या पद्धतीने इथे मी त्याला पसरून घेतलेला आहे. बघा रंग किती छान सुरेख आलेला आहे. तर आपल्याला अगदीच ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये ग्रीन फूड कलरसुद्धा ॲड करू शकता. बघा आता हा आपला जॅम थंड झालेला आहे आणि बघू शकताय थंड झाल्यानंतर थोडा घट्टसुद्धा झालेला आहे. तर आता हा आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा आहे. काचेच्या बरणीमध्ये हा मुरब्बा जास्त काळ टिकतो. आपण प्लास्टिकची बरणीसुद्धा वापरू शकता, परंतु काचेची वापरली तर फारच बेस्ट. आता इथे मी सर्व करण्यासाठी हा मुरब्बा बाऊलमध्ये काढत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे या जॅमचं आणि खायला अप्रतिम आहे. अगदी 1-2 तासातच एवढा मुरब्बा संपेल, इतकी छान अशी टेस्ट या मुरब्ब्याची आहे. तर हा जॅम पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केलेल्या बरणीमध्ये घालायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही या पद्धतीने जर मुरब्बा केला तर 1-2 वर्ष सहज टिकतो, परंतु खायला अप्रतिम असल्यामुळे आपल्याला इतके दिवस घेण्याची गरजच नाही, फार लवकर संपून जातो. त्यामुळे अगोदरच तुम्ही भरपूर बनवून ठेवा अगदी किलोच्या प्रमाणामध्ये. हा मुरब्बा आपण ब्रेडसोबत मुलांना देऊ शकता, जिथे आपण टोमॅटो सॉस वापरणार किंवा इतर आपण जॅम वापरणार, त्याऐवजी हा कैरीचा जॅम फारच उत्कृष्ट आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. कैरीमध्ये भरपूर प्रमाणात बीटा कॅरोटीन असतं, वेगवेगळे सोडियम फॉस्फरस यासारखे क्षार असतात जे आपल्या शरीराला फार आवश्यक आहे. त्यामुळे या प्रकारचा हेल्दी जॅम आपण आपल्या मुलांना नक्की बनवा. तर आजची ही कैरीच्या मुरब्ब्याची रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल तर नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा नक्की करा. तर यापूर्वीसुद्धा चॅनलवर कैरीचे वेगवेगळ्या पदार्थांच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. चॅनल लोगर क्लिक करून त्या रेसिपीजसुद्धा तुम्ही नक्की बघा. आत्ताच मी काही दिवसांपूर्वी अगदी इन्स्टंट कैरीचं लोणचं अपलोड केलेलं आहे. त्यानंतर कैरीचे पापड यासारख्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, नक्की बघा. तर आज वेळात वेळ काढून आपण सर्वांनी माझी रेसिपी पाहिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.